आयज 37 नॅशनल गेम्साचो टॉर्च आमच्या शिवोली कॉन्स्टिट्युएन्सीन आमी वेलकम करपाक हांगा ओशेल पंचायतीच्या फुडल्यान आहा. आमचे मदें आमचे सरपंच, डेप्युटी सरपंच एंड एवरीवन प्रेजेंट हियर. आयज व्हडी खोशी भोगता हे आमचो नॅशनल टॉर्च हांगा वेलकम करपाक. एंड इट्स अ मॅटर ऑफ प्रायड for all of us Goans especially, because it's being held here in Goa. आणि चोडान चोड देव बरें करूं म्हणटा आमच्या प्रायम मिनिस्टरान आमकां ही गोंयकारांक संदी दिली म्हणून टू होस्ट द नॅशनल गेम्स दीस इयर, द 37th नॅशनल गेम्स. एंड सेकंडली आय कॉंग्रॅच्युलेट चीफ मिनिस्टर एंड ऑनरेबल स्पोर्ट्स मिनिस्टर. And I request the headmaster, especially all the headmasters, so please, कॉलेजी भुरगीं एक पंचायतीन वयतात, see that they go to witness the games, you know, and then only तांकां उडपाक मेळटली ते स्पोर्ट्सान एंट्री हे करपाक. नाल्यार भुरगीं आमची चड करून बुक वर्म जावन उरतात. So sports is equally important, and I really congratulate all those who are working behind the scenes to make this national game a grand success. आणि गोंयकारांक हांगा संदी मेळटा आणि चडांत चड मेडल्स आमच्या गोंयकारांकूय ह्या फावटी फावो जातली. सो आय थँक ऑल ऑफ यू ऑल. सगळी आमची महिला काय बरी ड्रेस घालून येयल्या एंड दे विल प्रेजेंट अ स्मॉल फुगडी दीस ऑल्सो स्पर्धा. एंड देन everyone present here. Thank you everyone. गणपती देवा करी तुझी सेवा, नवस करीन मी देवा, नवस करीन मी. पाच फुलांनी पाच फळांनी दुर्वा वाहीन मी देवा, दुर्वा वाहीन मी. पाच फुलांनी पाच फळांनी दुर्वा वाहीन मी देवा, दुर्वा वाहीन मी. कपाळाचा कुंकू दे जन्मभर देवा आणि काय मागे नामी देवा, आणि काय मागे नामी. कपाळाचा कुंकू दे जन्मभर देवा आणि काय मागे नामी देवा, आणि काय मागे नामी. देवानी देऊ तोर सत्यनारायण, देऊ तोर सत्यनारायण, देऊ तोर. देवानी देऊ तोर सत्यनारायण, देऊ तोर सत्यनारायण, देऊ तोर. पूजेसाठी फुलांनी द्या, कवालीनं फुलांनी द्या, कवालीनं पूजेसाठी फुलं आणल्या, कवालीनं फुलं आणल्या, कवालीनं. देवानी देऊ तोर सत्यनारायण, सत्यनारायण.